राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी जे दिसतंय तेच दाखवतो TV9+. मिरजेत कोल्हापूरचा आहे ते डोक्यात दगड घालून एकाचा खून. महात्मा गांधी पोलीस घटनास्थळी दाखल. मिरजेत कोल्हापूरचा या ठिकाणी प्रकाश कांबळे राहणार पाटीलमळा मिरज या मजुराच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आला आहे. अंधारात एका झाडाखाली मृतदेह पडलेला परिसरातील लोकांना दिसून आला. यानंतर घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल लिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी भेट देऊन पाहणी केली. खून कोणत्या कारणासाठी केला याचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.